शेठ, ग्राहकाला फक्त क्वालिटी सांगून कळत नसते, ती तर अशी दाखवावी लागते जेव्हा कुठे क्वालिटी कळते। शेतात, गोठ्यात, बांधावर, घरासमोर होणाऱ्या चोरांपासून 100% बसेल आळा। 4G सोलर लिंकेज पीटी कॅमेरा, आठवडाभर टिकेल अशा 18000 mAh बॅटरी असणाऱ्या या कॅमेऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे दिवसभर सूर्यप्रकाशात बॅटरी आपोआप चार्ज होत आहे। आपण सर्व गोष्टी मोबाईल मधून हव्या तशा सहज कंट्रोल करू शकतो। त्यामुळे चोरांपासून सुटका मिळण्यासाठी खात्रीशीर सर्व्हिस, 1 वर्ष वॉरंटी सह जबरदस्त क्वालिटी असणारा 4G सोलर लिंकेज पीटी कॅमेरा आजच बसून घ्या। आमचा पत्ता साई सेवा मल्टीपर्पज एंटरप्राइजेस अकलूज। मोबाईल नंबर 9960 59 88 99।